हॅलो अँड वेलकम टू माय चॅनल. आज आपण शिकणार आहोत फोनिक्स. फोनिक्स म्हणजे काय, तर आपण ए टू झेड लेटर जे शिकलेलं आहोत तर त्याचे साऊंड्स कसे असतात ते आपण ह्या फोनिक्समधून शिकणार आहोत. तर साऊंड्सचा उपयोग काय होतो की आपल्याला स्पेलिंग्स वगैरे तयार करावे लागतात किंवा आपल्याच नावाचं स्पेलिंग समजा आपल्याला लिहायचं तर ते कसं लिहायचं, तर त्यासाठी आपण ए टू झेडचे साऊंड्स आज शिकणार आहोत. ओके, आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी एक्झाम्पल देते. तरी पण आता एखादं स्पेलिंग आपल्याला तयार करायचं आहे. फॉर एक्झाम्पल कॅट. तर कॅटचं स्पेलिंग काय आहे? CAT, कॅट. ओके, C says go, A says ant, and T says t. Okay, C says k, A says a, and T says t. Means k, a, t, k, a, t, cat. हे असं मुलांना रीड करता आलं पाहिजे. मग त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला A to Z चे साऊंड्स काय असतात ते तुम्हाला शिकवतो. ओके, देन लेट्स स्टार्ट. A says a, a, a. B says b. C says k. D says d. E says A. A means what? E for elephant. तर A हा साऊंड होतो E चा. F says F. म्हणजे F for fan, F. म्हणजे F चा साऊंड काय होतो? F. G says G, G, G. Means gun, goat. G for gun बोलतो की नाही आपण, म्हणून G चा साऊंड काय? G. H says H, H, H. H says H. Means hat. H for hat म्हणतो ना, मग हे फर्स्ट साऊंड काय? H, hat. I says E, import, igloo. I for, that is I चा साऊंड E. J says J, J, J. J says J. K says K. L says L. L for lion. आपण करतो ना म्हणून L चा साऊंड L. मी तुम्हाला कळलंच असेल. तर नेक्स्ट आहे M. M says M. N says N. O says O. O for orange. आपण बोलतो ना म्हणून O चा साऊंड O. P says P. Q says Q. Queen. Q for queen. Q for quilt. बोलतो ना आपण तसं त्याप्रमाणे Q चा साऊंड होतो Q. R says R. R says R. S says S. T says T. U says A. Means U for umbrella. तसं U says A. V says W. V says W. म्हणजे V for van. V for violin. That's why V sound is W. W says W. W says W. इथे W. W ला ह जॉईंट आहे. W आणि W says W. म्हणजे W for watch. W for watch. आणि V says W आहे. Van. ह जोडतो आपण त्याला. ओके. X says X. X says X. Y says Y. Y says Y. Y for yak. Yak. Z says Z. Means Z for zebra. Z. है ना, Z says Z. ओके, हे झाले आपले A to Z चे साऊंड्स. A to Z साऊंड मध्ये मुलांना याच्यात आवड निर्माण व्हावी यासाठी काय करायचं आहे की आपण एखादं म्युझिकमध्ये आपण यांना शिकवू शकतो. ही एक आयडिया आहे. त्यामुळे काय होतं, मुलं आनंदाने शिकतात आणि म्हणजे आवडीने शिकतात आणि पटकन त्यांना येऊन जातं. हार्डली 2 ते 3 दिवसात मुलं शिकतात. त्यामुळे आपण आता म्युझिकमध्ये मी माझ्या ह्याने करते, तुम्ही तुमच्याप्रमाणे शिकू शकता. की A says A, A, A. B says B, B, B. C says C, C, C. D
ड. ई सेज ए ए ए. एफ सेज फ फ फ. हां, अशा प्रकारे तुम्ही सुद्धा आपल्या मुलांना शिकवू शकता. त्यामुळे काय होतं, मुलं लगेच कॅचअप करतात आणि ते लगेच शिकतात. हल्लीची मुलं हुशार असतातच, त्यामुळे त्यांच्याकडून आपण ही अपेक्षा करू शकतो की ते लवकर शिकतील. ओके, तर ही आयडिया माझ्याकडे आहे. तर तुमच्याकडे अजून काही नवीन नवीन आयडियाज असतील तर तुम्ही त्यासुद्धा वापरू शकता. ओके, मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, देन थँक्यू.